नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वीच्या काही भागांमध्ये आपण लहान मुलांसाठी भरपूर सारे पौष्टिक पदार्थ पाहिलेले आहेत। आज आपण असाच लहान मुलांना खूप आवडेल आणि भरपूर सारा पौष्टिक पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे पालकची पुरी। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहितीचा फायदा होईल। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी एक साधारण 15 ते 20 पालकाची पानं स्वच्छ धुवून पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहेत। आता त्यामध्ये आपण चवीसाठी साखर, मीठ, ओवा, धणे-जिरे पूड आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया। जर लहान बाळाला तिखट आवडत असेल तर थोडीशी मिरची पूड घातली किंवा मिरपूड घातली तरीही चालेल। आता याच्यामध्ये मी एक मोठा चमचा बेसन पीठ घालते आणि साधारण 1 वाटी गव्हाचं पीठ घालून आपण हे पीठ घट्ट मळून घेऊया। पालक हा कॅल्शियम, आयर्न, विटॅमिन ए, बी, सी, मॅग्नेशियम, मॅग्नीज, प्रोटीन आणि फायबरचा उत्तम स्रोत असतो। आता हा घट्ट आपण असं ह्याचं पीठ मळून घेऊया आणि पीठ मुरल्यानंतर त्याची पुरी लाटून घेऊया। पालक हा हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, उष्णता कमी करण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, त्वचा तजेलदार करण्यासाठी, दात आणि हाडे मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त असतो। त्यामुळे लहान मुलांना आहारात आवर्जून पालक द्यायला हवा। परंतु पालकाची भाजी नेहमी मुलांना खावीशी वाटत नाही, तर अशा वेळी असे पदार्थ तयार करून आपण मुलांना देऊ शकतो। आता याची छान पुरी लाटून झाल्यानंतर आपण ती तेलामध्ये तळून घेऊया। तेलामध्ये तळण्याच्या ऐवजी तुम्ही तव्यावरती तूप किंवा तेल घालून ही पुरी खरंच भाजूनही घेऊ शकता। अशा पद्धतीचा पराठा देखील करून मुलांना आपण देऊ शकतो। हा लहान मुलांना दररोज नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये आपण दह्यासोबत किंवा पुदिना खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा घरी बनवलेल्या सॉससोबत बनवून देऊ शकता। अगदी छान मऊ अशा या पुऱ्या तयार होतात आणि चवीलाही अगदी उत्तम लागतात। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी भरपूर साऱ्या पौष्टिक आणि चवदार रेसिपीज, तसेच बाळाच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, याबद्दल भरपूर सारी माहिती चॅनलवरती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। थँक्यू।